चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। मालवणहून कैदाच्या दिशेने जाणाऱ्या रिक्षात माकडाने उडी घेतल्याने चालकाचे रिक्षेवरील नियंत्रण सुटल्याने रिक्षा रस्त्याच्या कडेला पलटी होऊन अपघात घडला। कैदा रस्त्यावर झालेल्या अपघातात रिक्षा चालक जयराम उर्फ बाबाजी दिगंबर मसूरकर वय 55 राहणार खैदा कोळम यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला। आलिशान सफारी गाडीतून गोवा बनावटीच्या अवैध दारूची वाहतूक करताना मुंबई गोवा महामार्गावर कणकवली ओसरगाव टोल नाका येथे सोलापूर येथील दोघांना ताब्यात घेण्यात आले। त्यांच्याकडून 8 लाख किमतीच्या आलिशान कारसह तब्बल 3,69,600 रुपयांची दारू मिळून एकूण 11,69,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला। राज्यातील सर्व शासकीय शाळांमध्ये आजी आजोबा दिवस साजरा करण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलाय। सप्टेंबर महिन्यात यापुढे आजी आजोबा दिवस शाळांमधून साजरा केला जाणार असल्याची माहिती राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली। बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे। 13 ते 16 सप्टेंबर दरम्यान कोकण व विदर्भात पावसाचा जोर जास्त होणार आहे। कुडाळ येथील मच्छी मार्केट परिसरात वीज खांबावर डीपी दुरुस्तीचे काम करण्यासाठी चढलेला एका कंत्राटी वीज कामगाराचा पाय घसरून तो खाली पडला। श्रीराम कुंभार वय 28 राहणार कुडाळ कुंभारवाडी असे या कामगाराचे नाव असून त्याला मुक्कामार लागलाय। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।